We got the best doctors, the best medicine, the best hospitals, and more sickness than we ever had. आमच्याकडे सर्वोत्तम डॉक्टर्स आहेत, सर्वोत्तम औषधे आहेत, सर्वोत्तम रुग्णालये आहेत आणि कधीही नव्हते एवढे अधिक रोग आहेत. We got more unbelief than we ever had. Amen. That's it. Exactly. आमच्याकडे कधीही नव्हता एवढा अविश्वास आहे. होय महाशय, ते तंतोतंत खरे आहे. Ministers has organized themselves and got great denominations and taken in anything and so forth and just anything making a church member. सेवक लोकांनी स्वतःला संघटित केले आहे आणि मोठे संप्रदाय बनवलेले आहेत आणि कोणतीही गोष्ट आत घेत आहेत आणि इत्यादी आणि कोणत्याही गोष्टींकरिता मंडळीचा सभासद बनवित आहेत. And they're one over some seminary like a incubator chicken and hatch them out by a grinder that brings them out like that. आणि त्यांनी कोणत्या तरी धार्मिक शिक्षण संस्थेत देऊन टाकले आहे, एका यंत्रामधील कोंबडीच्या पिल्लासारखे, आणि त्यांना एका यंत्राद्वारे उबवले जाऊन जन्म दिला जातो त्या प्रकारे. And sometimes know more about God than a Hottentot does about an Egyptian night. आणि काही वेळेस परमेश्वराबद्दल अधिक काही जाणत नाही, ज्याप्रमाणे एक हॉटेंटॉट इजिप्शियन नाईट बद्दल करतो. Bring them through like that, and there you are. See? त्यांना अशा प्रकारे त्यामधून आणले जाते आणि तेथे तुम्ही आहात. समजले? Oh, what we need in our churches is a man that's got an absolute. आमच्या मंडळांमध्ये कशाची जरुरी आहे? एक असा मनुष्य ज्याच्याकडे एक पूर्ण सिद्ध आहे. What we need in a Methodist church, the Baptist church, the Pentecostal church, the Presbyterian church is an absolute. आम्हाला एका मेथडिस्ट मंडळीमध्ये, बॅप्टिस्ट मंडळीमध्ये, पेंटिकॉस्टल मंडळीमध्ये कशाची जरुरी आहे? एका पूर्ण सिद्धाची. A man of God that'll stand tied to the Word and to Christ. एक असा मनुष्य जो परमेश्वराच्या वचनाशी आणि ख्रिस्ताला घट्ट धरून राहील. And bring that congregation under that condition, or each member walks in condition of this Word. आणि त्या सभेला अशा स्थितीत घेऊन येईल जेथे तिचा प्रत्येक सभासद ह्या वचनाच्या स्थितीत चालेल. Seeing that Word manifested, follow them, these signs shall follow them to believe into all the world. वचन प्रकट झालेले पाहत असताना त्याचबरोबर हे चिन्ह त्यांच्या बरोबर असतील जे विश्वास ठेवतील संपूर्ण जगात. They said that was done away with. ते म्हणाले ते त्याबरोबर संपून गेले आहे. Jesus said, go ye into all the world. Preach the gospel to every creature. येशू म्हणाला, संपूर्ण जगात जा, प्रत्येक सृष्टीला सुवार्ता प्रचार करा. We haven't reached all the world yet, and in long ways from every creature. आम्ही अद्यापही संपूर्ण जगभर पोहोचलेलो नाही, प्रत्येक सृष्टीपासून खूप दूर आहोत. How long? All the world. Who to? Every creature. What happens? These signs shall follow them that believe. किती दूर? संपूर्ण जगभर. कोणाकडे? प्रत्येक सृष्टीला. काय घडेल? ही चिन्हे त्यांच्या बरोबर राहतील जे विश्वास ठेवतील. My name they shall cast out devils. They shall speak with new tongues. माझ्या नावाने ते भूते काढतील, ते नवी नवी भाषा बोलतील. If they should take up a serpent or drink the deadly thing, it would not harm them. जर ते सर्प उचलतील किंवा घातक द्रव्य पितील तर ते त्यांना बाधणार नाही. If they lay their hands on the sick, they shall recover. जर ते रोग्यांवर हात ठेवतील तर ते बरे होतील. That's the absolute. Holding there the Word, that North Star, that compass that stays right with us. That's what we need. तेच तो पूर्ण सिद्ध ज्याला जखडून आहे, ते वचन, तो उत्तर तारा, ते होकायंत्र जे त्यांच्या बरोबर राहते, त्याचीच आम्हाला गरज आहे. But we went out and built institutions, organized the people, took in members. परंतु आम्ही बाहेर पडलो आणि सार्वजनिक संस्था बांधल्या, लोकांना संघटित केले आणि सदस्य आत घेतले. Fussed with the Baptists because they didn't believe the way we did, and the Methodists because they didn't this way. बॅप्टिस्ट लोकांबरोबर अनावश्यक गोंधळ घातला, कारण आम्ही जशा प्रकारे विश्वास ठेवतो तशा प्रकारे ते विश्वास ठेवत नाही, आणि मेथडिस्ट लोकांबरोबर कारण त्यांनी ह्या प्रकारे केले नाही. And we hatched out a bigger seminary, built a bigger churches, a better plush pews, and a bigger organ, and so forth, and a better dressed crowd. आणि आम्ही एक मोठी दैवी शिक्षण संस्था जन्माला घातली आणि त्याहून मोठ्या चर्च इमारती बांधल्या, अधिक चांगल्या मखमलीच्या कापडांच्या आच्छादलेले
पाठ असलेली बाके आणि अधिक मोठा ऑर्गन आणि इत्यादी आणि अधिक चांगले वस्त्रे परिधान केलेली लोकांची गर्दी. Got the mayor and everybody in the church, and what do we got? A bunch of debt tied to a denominational absolute. त्यांच्याकडे महापौर आणि इतर सर्व मंडळीत आहेत आणि आम्हाला काय मिळाले? एक मृत्यूचा झुपका जो संप्रदायाच्या पूर्ण सिद्धास बांधलेला आहे. मृत्यू. ओ परमेश्वर, मना करो. My absolute is Jesus Christ. Upon that's what I believe. If everybody walks out. जर मी माझ्या मार्गावर मेलो तर माझे पूर्ण शुद्ध येशू ख्रिस्त आहे, त्याच्यावर मी विश्वास ठेवतो. जर प्रत्येक जण बाहेर पडतो. Someone said, Dr. Davis said to me, Billy, you preach such a thing as that, you'll preach it to the post of the church. कोणीतरी म्हटले, डॉक्टर डेव्हिस मला म्हणाले, बिली, अशा प्रकारच्या गोष्टी तू प्रचार करशील तर तू चर्च इमारतीच्या खांबांना प्रचार करशील. God said, I'll be preaching God's word to the post, and because God's able, these posts are thy children of Abraham. मी म्हणालो, तर मी परमेश्वराचे वचन मी त्या खांबांना प्रचार करीन, कारण परमेश्वर या खांबांद्वारे अब्राहमसाठी संतान निर्माण करण्यास समर्थ आहे. God's word is true. बरोबर, परमेश्वराचे वचन सत्य आहे. So you think they'll believe you? I said, that's not my business. It's my business to stay true to that word. Try. म्हणाला, तुला वाटते ते तुझ्यावर विश्वास ठेवतील? मी म्हणालो, ते माझे काम नाही. परमेश्वराच्या त्या वचनाशी एकनिष्ठ राहणे हेच माझे काम आहे. ते बरोबर आहे. So you think you can be in an educated world like this with a theology of divine healing? म्हणाला, तुला वाटते तू या सुशिक्षित जगाशी सामना अशा प्रकारच्या दैवी आरोग्याच्या शिक्षणाला घेऊन करशील? I said, it's not my divine healing, it's His promise. He was the one who gave the commission. मी म्हटले, हे माझे दैवी आरोग्य नाही, ते त्याचे अभिवचन आहे. तो जो होता त्याने हे कार्य दिले आहे. Oh, and I remember when he swept down there in that big light standing there at the bottom of the river, 1933 in June. हो, आणि मला आठवते जेव्हा तो तेथे खाली उतरला, त्या मोठ्या प्रकाशात, त्या नदीच्या पात्रावर तो पलीकडे उभा राहिला 1933 जून मध्ये. When he said, as John the Baptist was sent forth, and forerun the first coming of Christ, I send you with a message to the world to forerun the second coming of Christ. जेव्हा तो म्हणाला, जसा योहान बाप्तिस्मा करणारा पुढे पाठविला होता आणि ख्रिस्ताच्या पहिल्या आगमनाची वर्दी घेऊन मी तुला एक संदेश घेऊन जगाकडे पाठवतो, ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनाची वर्दी देण्यासाठी. And around the world she went when revival powers had been built for 15 years on nearly every mountain. Amen. आणि संपूर्ण जगभर ती गेली आणि जेव्हा संजीवनाचा अग्नी 15 वर्षेपर्यंत जवळजवळ प्रत्येक पर्वतावर पेटत राहिला. Divine healing across the nations and the power and restoration. Amen. दैवी आरोग्य संपूर्ण राष्ट्रभर आणि ते सामर्थ्य आणि पुनर्स्थापना. And now I believe she's ready to strike that final climax. To bring forth a faith that will rapture the church into glory. She's laying in the making. आणि आता मी विश्वास ठेवतो पलीकडील अंतिम परमोच्च बिंदूला प्रहार करण्यास तयार आहे, असा विश्वास उत्पन्न करण्याकरिता की जेणेकरून मंडळीचे वर गौरवात उचलले जाणे आणि ती या संदेशामध्ये भरलेली आहे. Really at the end time. आम्ही खरोखर शेवटच्या काळात आहोत. You've talked about it and everything, but the thing has moved up on us now. Yeah. Yes, sir. You've won. That's right. आम्ही त्याविषयी चर्चा केली आणि सर्व काही, परंतु ती गोष्ट आता आम्हावर उतरलेली आहे. त्यांना ऐका. होय महाशय, इथे एक आहे, हे बरोबर आहे. The red light, as I said, it settles the case. That's all. तो लाल दिवा, जसे मी म्हटले, तो दावा निकालात काढतो. बस इतकेच. The red light tells you who goes. Hallelujah. No matter what anybody else says, it's what the red light says. तो लाल दिवा तुम्हाला सांगतो कोण जाईल. दुसरा कोणी काय म्हणतो त्याने काहीही फरक पडत नाही. जे काही तो लाल दिवा सांगतो तेच ते आहे. You can really have a traffic jam if you don't mind the red light. तुम्ही खरोखरच रहदारीच्या कोंडीत सापडाल
जर तुम्ही घेतला नाही, जर तुम्ही लाल दिवा लक्षात घेतला नाही तर There must be an absolute. Yes, sir. तेथे एक पूर्ण सिद्ध असलेच पाहिजे. होय महाशय. Just like to the church, there's got to be an absolute. To the people in the church, you've got to have your absolute. ज्याप्रमाणे एका मंडळीकडे तेथे एक पूर्ण सिद्ध असायलाच पाहिजे, मंडळीतील लोकांकडे तुमच्याकडे तुमचे पूर्ण सिद्ध असायलाच पाहिजे. But today, each church has its own absolute. See, they don't try to take. परंतु आज प्रत्येक मंडळीकडे तिचे स्वतःचे पूर्ण सिद्ध आहे. समजले? ते घेण्याचा प्रयत्न करीत नाही. We Baptists believe this. We Methodists believe this. We Presbyterian believe this. We Pentecostals believe this. आम्ही बॅप्टिस्ट हे विश्वास करतो, आम्ही मेथडिस्ट हे विश्वास करतो, आम्ही प्रेस्बिटेरियन हे विश्वास करतो, आम्ही पेंटिकॉस्टल हे विश्वास करतो. That's all right. But we'll take the rest of it. Amen. What's wrong with the rest of it? ते सर्व ठीक आहे, परंतु बाकीचे उरलेले वचन तुम्ही का घेत नाही? त्या उरलेल्या बाकी वचनाची काय वाकडे आहे? We Baptists believe in immersing. It's good. What about the baptism of the Holy Ghost? आम्ही बॅप्टिस्ट पाण्यात बुडवण्यावर विश्वास ठेवतो. ते चांगले आहे. आता असलेल्या पवित्र आत्म्याचा बाप्तिस्मा त्याच्याबद्दल काय? What about speaking with tongues? Amen. What about gifts of healing? Amen. What about prophecy? अन्य भाषा बोलण्यासंबंधी काय? आरोग्य देणाऱ्या वरदानाबद्दल काय? भविष्यवाणीबद्दल काय? Oh no, we don't. That was for another age. Oh boy. हो, नाही नाही, आम्ही नाही. ते दुसऱ्या युगाकरिता होते. हो. Pentecostals, you say, well, we believe in speaking in tongues for the evidence. पेंटिकॉस्टल्स, तुम्ही म्हणता ठीक आहे, आम्ही अन्य भाषेत बोलणे एक पुरावा म्हणून विश्वास करतो. Sure, speaking in tongues is all right, but that's still not the evidence. नक्कीच, अन्य भाषेत बोलणे हे ठीक आहे, परंतु यद्यपि तो पुरावा नाही. Many people speak in tongues. That's true. And that's as far as they ever go. पुष्कळ लोक अन्य भाषेत बोलतात, हे सत्य आहे, आणि कधी जेवढ्यापर्यंत जाऊ शकतो तेवढ्यापर्यंत ते जातात. The devil can impersonate any gift that's got, any gift that's in the Bible. तो सैतान त्याच्याजवळ असलेल्या कोणत्याही वरदानाची नकल करू शकतो, कोणतेही वरदान जे बायबलमध्ये आहे. Paul said, though I speak with tongue of men and angels, though I give my body to be burnt as a sacrifice. पौल म्हणाला, जर मनुष्यांच्या आणि देवदूतांच्या भाषेत बोलतो, जरी मी आपले शरीर अर्पण म्हणून जळावयास देतो, though I sell all my goods to feed the poor, and though I have faith to move mountains. जरी मी माझे सर्व विकून गरिबांस खावयास देतो, आणि जरी माझ्याकडे पर्वत हलविण्याचा विश्वास असेल, though I went to the seminary and learned all the knowledge there is to be learned, I'm still nothing. जरी मी शिक्षण संस्थेत गेलो आणि जेवढे शिकण्यासारखे होते ते सर्व ज्ञान मी शिकलो, तरी सुद्धा मी काहीच नाही. It's the person of Christ. Amen. Christ. Receive Him, and you can't receive Him without receiving His Word. ते आहे ख्रिस्ताचे व्यक्तित्व. ख्रिस्त त्याला स्वीकारा, आणि तुम्ही त्याला स्वीकारू शकत नाही त्याचे वचन स्वीकारल्याशिवाय. The Word has to come first, and then the life comes into that Word and manifests that Word. प्रथम वचन यायला पाहिजे, नंतर त्या वचनाला जीवन येते आणि त्या वचनाला प्रकट करते.